हॅलो फ्रेंड, छायाज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आजच्या कुकिंग ब्लॉगमध्ये मी टेस्टी अशी बाजरीची खिचडी बनवणार आहे। आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। येथे मी 1 वाटी बाजरी घेतली आहे। बाजरी आता आपण स्वच्छ धुवून घेऊया। येथे मी बाजरी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे। आता हे धुतलेलं पाणी आपण काढून घेऊ आणि यामध्ये आता आपण दुसरं पाणी घालून घेऊया आणि 6-7 तास भिजण्यासाठी ठेवून देऊ। बाजरीची खिचडी बनवण्यासाठी येथे मी अर्धी वाटी मूग डाळ घेतली आहे। एक मीडियम साईजचा बटाटा कट करून घेतला आहे। हरभरे घेतले आहे, शेंगदाणे आणि वाटाणे हे सर्व साहित्य घेतलं आहे। खिचडीला फोडणी देण्यासाठी येथे मी मिरच्या कट करून घेतल्या आहेत। मोहरी, जिरे, हिंग, लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला, धने पावडर, एक मीडियम साईजचा टोमॅटो कट करून घेतला आहे। एक कांदा कट करून घेतला आहे। अद्रक लसूणची पेस्ट हे सर्व साहित्य घेतले आहे। बघू शकता येथे मी बाजरी 5-6 तास छान भिजून घेतली आहे। आता आपण खिचडीला फोडणी देऊन घेऊया। कुकरमध्ये मी 3 पळी तेल घालून घेत आहे। तेलाऐवजी येथे तुम्ही तूप पण वापरू शकता। तेल छान गरम झालं आहे। आता यामध्ये आपण मोहरी, जिरे आणि हिंग हे घालून घेऊ। जिरे, मोहरी आणि हिंग छान परतून घेतलं की आता यामध्ये आपण कांदा घालून घेऊ। कांदा पण छान आपल्याला परतून घ्यायचा आहे। गॅसची फ्लेम मी इथे मीडियम ठेवली आहे। कांदा छान परतून झाला आहे। आता यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घालून घेऊ। हे पण छान परतून घेऊया। आता यामध्ये हिरव्या मिरच्या घालून घेऊ। हे पण छान परतून घ्यायचं आहे। मिरच्या पण छान आपण परतून घेतल्या आहे। आता बारीक कट करून घेतलेला टोमॅटो घालून घेऊया। 2-3 मिनिट टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घेतला आहे। आता यामध्ये लाल मिरची पावडर, गरम मसाला, धने पावडर, हळद घालून घेऊ। हे पण छान आपण परतून घेऊया। सर्व मसाले पण इथे मी मिनिटभर छान परतून घेतले आहेत। आता यामध्ये बारीक कट करून घेतलेले बटाटे घालून घेऊ। आता यामध्ये वाटाणे, हरभरे, शेंगदाणे हे घालून घेतलं आहे आणि मुगाची डाळ धुवून घेतली आहे ती घालून घेऊया। आता हे सर्व छान आपण मिनिटभर परतून घेऊ। हे सर्व छान परतून झालं की यामध्ये आता आपण भिजून घेतलेली बाजरी घालून घेऊया आणि हे छान मिक्स करून घेऊ। आता हे सर्व छान आपण मिक्स करून घेतलं आहे। गॅसवर मी एका साईडला गरम पाणी करून घेतलं आहे। येथे मी 3 वाट्या गरम पाणी घालून घेत आहे। आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि हे छान मिक्स करून घेऊया। आता यामध्ये मी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेत आहे। हे छान मिक्स करून घेऊया आणि कुकरला झाकण लावून घेऊ आणि कुकरच्या 6-7 शिट्ट्या करून घेणार आहे, कारण बाजरीला शिजायला वेळ लागतो। येथे मी 6 शिट्ट्या करून घेतल्या आहेत। आता आपण खिचडी झाली का चेक करूया। बघू शकता
खिचडी मस्त झाली आहे। बाजरी पण छान शिजली आहे। बघू शकता आपली बाजरीची खिचडी तयार आहे। आता आपण सर्व करून घेऊया। बघू शकता बाजरीची खिचडी खूप छान झाली आहे आणि त्यासोबत खाण्यासाठी कढी आणि पापड पण केला आहे। आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपी सोबत।